उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कोल्हापूर जिल्ह्यात कोसळणाऱ्या पावसामुळे गगनबावडा तालुक्यात माणकुली नजीक महामार्गावर पाणी आलं होतं। यामुळे सिंधुदुर्ग कोल्हापूर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती। त्यामुळे जिल्ह्यात येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या राधानगरी मार्गे वळवण्यात आल्या होत्या। हा मार्ग बंद झाल्यानं सकाळी अनेक अवजड वाहनं वैभववाडीत थांबली होती। अखेर फोंडा मार्गे त्यांना रवाना केलं। कोल्हापूर जिल्ह्यासह गगनबावडा तालुक्याला गेले 3 दिवस मुसळधार पावसाने झोडपलाय। त्यामुळे कुंभी धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं हे पाणी महामार्गावरती माणकुली लोंगे येथे रस्त्यावर आलं आहे। रस्त्यावरती जवळपास 2.5 फूट पाणी असल्यानं मार्ग वाहतुकीला प्रशासनाने बंद केला। वैभववाडी करूळ घाटमार्गे जाणाऱ्या सर्व लांब पल्ल्याच्या गाड्या आज फोंडा राधानगरी मार्गे वळवण्यात आल्या आहेत। पावसानं जोर असाच कायम ठेवल्यास हा मार्ग बंद होण्याची शक्यता आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।